आज बनवणार आहोत खायला गोड एकदम मऊ असा पारंपरिक पदार्थ अर्थात गुलगुले। बनवायला अत्यंत सोपे आणि पटकन होणार। चला तर सुरुवात करूया। एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, त्यानंतर सुंठ, जायफळ आणि वेलचीची पावडर घेतलेली आहे 1 चमचा। गोड पदार्थ आहे म्हणून फक्त 2 चिमूट मीठ घेतलंय आणि पाऊण वाटी गूळ। त्यानंतर गुळामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि पूर्णतः विरघळून तो गाळून घ्यायचा आहे। गूळ भिजेल एवढं पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे आणि हे पाणी गाळून तयार आहे। गुळाचं गोड पाणी तयार झालेलं आहे, तर पीठ भिजवायला घेऊया। गव्हाच्या पिठामध्ये सगळ्यात आधी टाकूया सुंठ, जायफळ आणि वेलचीची पूड टाकणार आहोत। खूप सुंदर सुगंध येतो याने। गोड पदार्थ आहे तर अत्यंत कमी 2 चिमूटभर फक्त मीठ टाकणार आहे आणि त्यानंतर हे थोडं थोडं गुळाचं पाणी टाकून घेऊया। सगळं छान असं मिक्स करून घेऊया। लागेल त्याप्रमाणे आपण पाणी ॲड करत जाणार आहोत आणि याच्यामध्ये कुठल्याही गव्हाच्या पिठाच्या गुठळ्या राहणार नाहीत, एवढं आपल्याला छान मिक्स। थोडंसं सैलसर आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे। यात आता कुठली पिठाची गुठळी आपल्याला दिसत नाहीये। पीठ व्यवस्थित मिक्स झालेलं आहे। आपण 10 मिनिट झाकून ठेवूया आणि नंतर हे तळायला घेऊया। 10 मिनिट झालेले आहे, तर कढईमध्ये तेल गरम करून घेऊया। गुलगुले तळताना पीठ जे आहे ते थोडं घ्यायचं आहे, कारण हे तळल्याच्या नंतर हे जास्त फुलतात। गॅस जो आहे आपल्याला मीडियम फ्लेवर ठेवायचा आहे। खूप छान झालेले आहेत, कलर चेंज झालेला दिसतोय, तर आपण हे पलटी करून घेऊया। सुंठ, वेलची, जायफळ आणि गुळाचा खूप सुंदर सुगंध सुटलाय। याच्यामध्ये गूळ वापरलेला आहे, त्याच्यामुळे याचा जो कलर आहे थोडासा डार्क होतो। खूप सुंदर कलर आलेला आहे आणि व्यवस्थित तळले गेलेले आहे। काढून घेऊया आपण सगळे हे। हाताने काढून झाले, आता चमच्याने काढून बघूया। छोट्या साईजचा चमचा घ्यायचा आहे, थोडंसं पीठ त्याच्यामध्ये घ्यायचं आहे आणि अलगद सोडायचं आहे। जर हाताने आवडत नसेल तर चमच्याचा वापर हे तुम्ही करू शकता, बट टाकताना हे एकदम थोड्या साईजमध्ये टाकायचं आहे, कारण तळल्याच्या नंतर याची साईज जी आहे ही मोठी होते, ही खूप छान फुलतात। चमच्याचा वापर करून पण आपण खूप छान प्रकारे हे काढू शकतो। फक्त काढताना थोडीशी काळजी घ्यायची, एकदम थोडेसे हे टाकायचं आहे बॅटर। कलर चेंज झालेला आहे, आपण हे पलटी करून घेऊया। गुळाऐवजी तुम्हाला जर साखर वापरायची असेल तर साखरेचा वापर करूनही तुम्ही हे गुलगुले करू शकता। गुलगुले आपले तयार आहेत, काढून घेऊयात। गुलगुले गरम, थंड किंवा दुसऱ्या दिवशी जरी खाल्ले तरी तेवढे सुंदर लागतात ते। नक्की करून पहा। कशी वाटली ही साधी सिंपल पारंपरिक रेसिपी? आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा। लवकरच भेटूया एका पारंपरिक रेसिपीसह।